नमस्कार, अपर्णास किचन मध्ये मी अपर्णा पेंडुरकर आपल्या सर्वांचं स्वागत करते. दिवाळी झाली आणि तुळशीचं लग्न जवळ आलं की सगळीकडे आपल्याला भरपूर आवळे दिसायला लागतात. तर आवळा हा अतिशय बहुगुणी आहे. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असतं, पित्तनाशक आहे आवळा आपल्या केसाच्या वाढीसाठी, स्किनसाठी, सगळ्यासाठीच असं पृथ्वीवरचं अमृत असं आवळ्याला म्हटलंय. तर आपण आवळ्याचे भरपूर पदार्थ, वेगवेगळ्या रेसिपीज बघणार आहोत. तर आपण, तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसाल, पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल, तर जरूर तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आवळ्याच्या सगळ्या रेसिपीज बघायला मिळतील. या आधीच्याही भरपूर वेगवेगळ्या रेसिपीज आहेत, त्याही बघायला मिळतील. आपण करणार आहोत आवळ्याचं लोणचं. तर त्यासाठी बाजारामध्ये तुम्ही आवळे आणाल, त्यावेळेला मध्यम आकाराचे आवळे आणाल. त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतंय ते बघूया. अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत आपण. त्यासाठी आपण अर्धा किलो आवळ्यासाठी आलं घेतलेलं आहे, आलं पाचक असतं. त्यानंतर आपण तेल घेतलेलं आहे फोडणीसाठी. लाल मिरची पावडर आपण 2 टेबलस्पून घेतलेली आहे. 2 टेबलस्पून आपण मीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी आपण साखर, त्यानंतर हिंग 1 चमचा, 1 चमचा मेथ्या आणि 1 छोटी वाटी मोहरी किंवा मोहरीची डाळ घेतली तरीही चालेल. असे सर्व साहित्य आपण घेतलेलं आहे. आता आपण पहिल्यांदा काय करणार आहे, आता आपण आवळे खिसून घेणार आहोत. खोबरं खिसायची खिसणी घेतलेली आहे. ह्या खिसणी आपण आवळे खिसणार आहोत. हे आलं आपण आता यामध्ये खिसून घालणार आहे. त्याच खिसणीने आपण असं हे आलं खिसतोय. अतिशय चविष्ट आणि छान असं हे लोणचं आहे. असं आपला हा आवळ्याचा खिस तयार आहे. तर आपण थोडासा मसाला करून घेणार. असं तेलामध्ये आपण मेथ्या भाजतो. मेथ्या आपण खूप भाजायच्या नाहीतर त्या कडवट होतात. मोहरीही आपण थोडी गरम करून घेतो. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे पावडर करून घेणार आहे. मेथ्या जास्त भाजल्या तर कडवट होतात हे लक्षात ठेवा. मोहरीसुद्धा उडू द्यायची नाही, थोडीशी गरम करायची. इथे तुम्ही मोहरीची डाळ पण वापरू शकता. आता यामध्ये आपण लाल मिरची पावडर 2 चमचे, मीठ हे सगळं आपण मिक्सरमध्ये पावडर करणार आहे. हा असा आपला मसाला तयार झालेला आहे. इथे आपण फोडणी करणार आहे. साधारण अर्धी वाटी, 1/2 किलोसाठी तेल भरपूर होतं. खूप तेलाची काही याला गरज नाही आहे. फोडणीमध्ये आपण मोहरी घालतोय. हिंगही आपण यामध्ये घालतोय. गॅस बंद करते मी. फोडणी केलेली आहे, गार झालेलं आहे पूर्ण. थंड झाल्यावरती आपण हे करतो. साधारण तुम्ही 1/4 तास आधी ही फोडणी करून ठेवा. त्यानंतर त्यामध्ये आपण हा मसाला घालतो. मसाला घातल्यावर काय होतं की रंग चांगला येतो तेलातच मसाला घातल्यामुळे. आपण त्यानंतर त्यामध्ये आपण साखर घालणार आहे. आपण मीठ घातलेलं आहेच, हिंग घातलेलं आहे. आणि आता आपण यामध्ये आवळ्या आणि आलं खिसलेलं घालणार आहे. असं हे आपलं आवळ्याचं लोणचं तयार झालेलं आहे. अतिशय पौष्टिक आणि पाचक असं लोणचं आहे. आंबट, गोड, तिखट अशी याची टेस्ट आहे. साखरेमुळे हे थोडंसं गोडसरी होतं, तुरटपणा कमी होतो आवळ्याचा. तुम्ही हे जरूर करून बघा.
तुम्ही जर पहिल्यांदाच बघत असाल माझी व्हिडिओ तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच वेगळ्या वेगळ्या रेसिपी बघायला मिळतील. घरामध्ये कायम आवळ्याचं लोणचं थोडं तरी ठेवा, इतर लोणची असली तरी आवळ्याचं लोणचं हे सगळ्यात चांगलं आहे, पित्तनाशक आहे आवळा. आपण छोट्या वरणीमध्ये साधारण हे लोणचं भरून ठेवतो. आता ही वरणी धुऊन उन्हामध्ये 2 दिवस वाळवायची, चांगली कोरडी करायची, स्टरलाइज होते म्हणजे ती निर्जंतुक होते, म्हणजे मग त्यामध्ये आवळ्याचं लोणचं तुम्ही ठेवलं तर काही होत नाही. आणि शक्यतो फ्रीजमध्ये ठेवलेलं चांगलं नंतर. आता हे 15 दिवस मुरायला लागतात, साधारण 12-15 दिवसात हे मुरतं. मग नंतर मुरल्यानंतर तुम्ही जरी मध्ये मध्ये फ्रीजमध्ये ठेवलं तरी हरकत नाही. आता ह्या लोणच्यावरती परत थोडंसं मीठ घालायचं आणि घट्ट झाकण लावून साधारण तुम्ही 10-12 दिवसांनी हे बघा, असं हे आपलं आवळ्याचं लोणचं तयार झालेलं आहे. अतिशय पौष्टिक पित्तनाशक. तुम्ही घरी कायम एकदा लोणचं हे करूनच ठेवा.